ओके. सो इन्कमच्या डेफिनेशन मध्ये आपण काय लिहायचं? आता ही 1 or 2 सेंटेन्स मध्ये येऊ शकतो. तर त्याच्यामध्ये व्हॉट वी विल राईट? As per Income Tax Act, definition of income given is inclusive definition. It says income includes and it enlists 18 items. So that means these items are income, but anything which naturally can be called as income will be treated as income and will be liable to tax. आता सेक्शन 2 सबसेक्शन 24 मध्ये जे 18 गोष्टींची यादी दिली आहे ती काय आहे? सो प्रॉफिट्स अँड गेन्स हा एक शब्द आलाय. डिव्हिडंड्स, कॅपिटल गेन्स अंडर सेक्शन 45, व्हेरियस डीम्ड इन्कम्स अंडर सेक्शन 28, जे आता सांगितलं की जसं तुम्ही एम्प्लॉईच्या पगारातून पीएफ कट केला पण तो गव्हर्नमेंटला अजून भरला नाही, जोपर्यंत तुम्ही भरत नाही तोपर्यंत ते तुमचं इन्कम मानलं जाईल. ज्या क्षणी भराल त्या क्षणी तुम्ही ते डिडक्शन होईल, त्या इन्कम मधनं मायनस झालं, मग तुम्हाला त्यावर इन्कम टॅक्स भरायची गरज नाही. व्हेरियस अलाउन्सेस रिसिव्ड बाय अन एम्प्लॉई, म्हणजे आता युनिफॉर्म अलाउन्स असतो, कन्व्हेन्स अलाउन्स असतो, सो दीज आर ट्रीटेड एज इन्कम. सो इव्हन दो इट इज फॉर अ स्पेसिफिक पर्पज, कन्व्हेन्स अलाउन्स बाबा इकडे जाण्यासाठी आहे तरी पण तो इट विल बी ट्रीटेड एज इन्कम. सम डिडक्शन विल बी गिव्हन. किंवा गिफ्ट्स रिसिव्ड अंडर सेक्शन 56 की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला भेट दिली, सो इट इज स्टील इन्कम. सबसिडीज हे इन्कम. आता हे एक्झाम्पल्स झाले. आता जनरल सेन्स मध्ये इन्कम म्हणजे काय आहे? कारण इन्कम वरती टॅक्स लायबल आहे. सो जनरल सेन्स मध्ये इन्कम म्हणजे काय आहे? तर इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये 5 हेड्स दिलेले आहेत इन्कमचे, जे आपण पुढे बघणार आहे. सॅलरी, हाऊस प्रॉपर्टी, बिझनेस, कॅपिटल गेन आणि अदर. सो हे सगळे 5 हेड म्हणजे इन्कम येतं. आणि इन्कम म्हणजे काय की जनरली तुमच्याकडे काहीतरी इन्फ्लो येतो, आपल्याला एक जनरली समजतं माझं इन्कम म्हणजे काय. सो त्याला सगळ्याला इन्कम म्हणतात रेग्युलरली जो. कॅपिटल रिसीट ज्या असतात त्या इन्कम नसतात. कॅपिटल रिसीट म्हणजे काय की जी वन टाइम एखादी मोठी रिसीट एखादा मोठा कारणासाठी मिळते. म्हणजे उदाहरणार्थ मी परवा एक्झाम्पल्स दिलेली होती की माझी नोकरी गेली म्हणून त्याबद्दल एम्प्लॉयरने एक वन टाइम मला 5 लाख रुपये पेमेंट केलं, रिट्रेंचमेंट कम्पेन्सेशन. सो दिस इज नॉट अन इन्कम. ऑल्दो इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये त्याला इन्कम म्हणून ट्रीट करून त्याला डिडक्शन दिलेलं आहे, म्हणजे थोडंसं एक्झम्पशन दिलेलं आहे त्याला. So generally capital receipts are not income. Now there will always be dispute whether a particular receipt is a capital receipt or not. Non-recurring receipts are also treated as income. की कधी लॉटरी लागली, that is also income. ते परत कधी लागेल असं काही नाही आहे, but still it is treated as income. पण त्याला काही एक्झम्पशन्स दिलेले आहेत की अप टू 5,000 अप टू हे जे काही असेल असं एक्झम्पशन दिलेलं आहे. सो जनरली इन्कम इज नॉट स्पेसिफिकली डिफाईन्ड, इट इज डिफाईन्ड इन अन इन्क्लुझिव्ह मॅनर. आता पुढच्या डेफिनेशनकडे, असेसीकडे. आता असेसीची डेफिनेशन ज्यावेळी येते त्यावेळेला तुमच्या शब्दांमध्ये पहिल्यांदा असेसी म्हणजे काय समजून जर घ्यायचं झालं. सो व्हॉट असेसी मीन्स? नाउ असेसी मीन्स अ पर्सन हु इज लायबल टू असेसमेंट. मग असे असेसमेंट म्हणजे काय बघितलं आपण की प्रोसेस ऑफ डिटर्मिनेशन ऑफ टॅक्स बाय द टॅक्स ऑफिसर. आता ज्याचा टॅक्स लायबिलिटी डिटरमाइन केली जाते तो म्हणजे असेसी. इट इज ॲज सिम्पल ॲज दॅट. सो असेसी जनरली मीन्स अ पर्सन फ्रॉम होम टॅक्स इज रिकव्हरेबल, whose tax is to be determined. हे तुम्ही तुमच्या शब्दांमध्ये लिहू शकता. आता इन्कम टॅक्स ऍक्टची जर डेफिनेशन सेक्शन 2 सबसेक्शन 7 मधली बघितली, जी समोर तुम्हाला आता स्क्रीनवर दिसते, तर त्यामध्ये त्यांनी काय केलंय की त्याच्यामध्ये 4 पार्ट्स ठेवलेले आहेत. पहिला पार्ट जो आहे तो डिफायनिंग पार्ट आहे आणि पुढचा पार्ट, पुढचे 3 आहेत ते इन्क्लुझिव्ह पार्ट आहेत. डिफायनिंग पार्ट मध्ये काय म्हटलंय तर असेसी मीन्स म्हणजे तो कोण आहे असेसी? एनी पर्सन फ्रॉम होम टॅक्स or any other sum of money is payable under this act. की ज्याच्याकडून टॅक्स किंवा कुठलीही सम ऑफ मनी इज पेएबल आहे. म्हणजे काय, समजा मी माझा टॅक्स भरलाय पण माझं इंटरेस्ट पेएबल आहे, तर मी असेसी आहे का? येस. माझी पेनल्टी पेएबल आहे, स्टील आय एम एन असेसी. मी सगळा टॅक्स भरलाय, स्टील आय एम एन असेसी. सो एनी पर्सन फ्रॉम टॅक्स और एनी अदर सम ऑफ मनी इज पेएबल अँड इन्क्लुड्स. आता इन्क्लुजन मध्ये 3 गोष्टी आहेत. एक म्हणजे पहिलं कॅटेगरी आहे की पर्सन अगेन्स्ट होम प्रोसिडिंग इज टेकन, ज्याच्या अगेन्स्ट प्रोसिडिंग घेतलेला आहे तो व्यक्ती. मग तो त्याच्याकडनं टॅक्स रिकव्हरेबल असो किंवा नसो, प्रोसिडिंग चालू केलं म्हणजे काय की समजा आज इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला वाटलं की बाबा अमुक XYZ हा व्यक्ती आहे तर त्याचं भरपूर कोट्यावधीमध्ये इन्कम आहे पण त्याने कधीच इन्कम टॅक्स भरलेला नाहीये, बरोबर. तर त्याच्याकडून अजून टॅक्स रिकव्हरेबल झालाय का? नाही. कारण प्रोसिडिंग होणार, नोटीस निघणार, शोकॉज, मग ऑर्डर होणार, मग रिकव्हरेबल होणार. पण आता प्रोसिडिंग चालू केलं. आता प्रोसिडिंग चालू केलं ह्याचा अर्थ काय झाला, तो पर्सन असेसी बनला. राईट. सो एव्हरी पर्सन इन रिस्पेक्ट ऑफ होम एनी प्रोसिडिंग अंडर दिस ऍक्ट हॅज बीन टेकन. कशासाठी प्रोसिडिंग? फॉर
assessment of his income or fringe benefits or income of other person in respect of which he is assessable, की त्याच्या इन्कम साठी किंवा दुसऱ्या कोणाच्या इन्कम साठी जर तो असेसेबल असेल तर तो आपण बघणार आहे, किंवा त्याचा लॉस असेल त्याच्यासाठी प्रोसिडिंग केलंय. म्हणजे काय की कधी कधी एखादा व्यक्ती रिटर्न भरलं, लॉस दाखवला, टॅक्स भरला नाही, आता तर टॅक्स तर त्याकडनं रिकव्हरेबल नाहीये, पण त्या लॉस गव्हर्नमेंटला मान्य नाहीये डिपार्टमेंटला, म्हणून त्यांनी प्रोसिडिंग चालू केलं. सो तो तरी पण तो असेच होईल. तर लॉस साठी, इन्कम साठी, त्याच्या इन्कम साठी, दुसऱ्याच्या इन्कम साठी, किंवा त्याच्या लॉस साठी किंवा रिफंड साठी त्याच्या अगेन्स्ट जर प्रोसिडिंग इनिशिएट केलं, सो तो व्यक्ती कोण बनला? So this is first part, proceeding initiated. Second part, person who is deemed to be an assessee under the provisions of this act. की काही सेक्शन्स मध्ये एखाद्या व्यक्तीला स्पेसिफिकली असेसी म्हणून ट्रीट केलेला आहे, असं असेल तरी पण तो असेसी बनेल. आणि थर्ड कॅटेगरी, पर्सन हु इज डीम्ड टू बी अन असेसी इन डिफॉल्ट. असेसी इन डिफॉल्ट कधी की त्याच्याकडनं अमाऊंट रिकव्हरेबल आहे पण त्यांना अजून भरलेलं नाही, सो इज असेसी इन डिफॉल्ट. सो तो पण असेसी इन असेसी झाला. सो सोप्या शब्दात असेसी म्हणजे काय? सो पर्सन फ्रॉम होम टॅक्स और एनी अदर सम इज रिकव्हरेबल, हे पहिलं वाक्य लिहायचं. अँड इट इन्क्लुड्स, आता हे पुढचे 3 क्लॉजेस जे आहेत ते तुम्हाला जेवढे आठवतील आणि जेवढे तुमच्या शब्दात लिहू शकाल तेवढे तुम्ही लिहू शकता. की पहिली कॅटेगरीमध्ये लक्षात ठेवायचा शब्द आहे प्रोसिडिंग, की ज्याच्या अगेन्स्ट प्रोसिडिंग इज इनिशिएटेड, पर्सन अगेन्स्ट होम प्रोसिडिंग इज इनिशिएटेड. दुसरा पार्ट आहे डीम्ड असेसी, तिथं शब्द लक्षात ठेवायचे कुठले? डीम्ड आणि असेसी. सेकंड इज डीम्ड असेसी अँड थर्ड इज असेसी इन डिफॉल्ट. हे 3 कॅटेगरी. पहिला कॅटेगरी अगेन्स्ट whom any proceeding is initiated, second is deemed assessee and third is assessee in default. आता proceeding is initiated चं एक्सप्लेनेशन काय आहे? कसलं प्रोसिडिंग? इन रिस्पेक्ट ऑफ हिज इन्कम और फ्रिंज बेनिफिट, इन्कम ऑफ अदर पर्सन फॉर whom he is liable, किंवा लॉस किंवा रिफंड. हे जेवढं लक्षात राहील तेवढं सांगा. सो दिस वॉज सिम्पल अंडरस्टँडिंग ऑफ असेसी. हे जे आता मी डिस्कस केलं ते इथे सोप्या शब्दात टाकलेलं आहे. आता पुढच्या महत्वाच्या डेफिनेशन कडे या, पर्सन. आता तुम्ही जर असेसीची डेफिनेशन बघितली तर इथं पहिल्यांदा तुम्हाला दिसेल की असेसी मीन्स अ पर्सन. मुळात असेसी होण्यासाठी तो काय असला पाहिजे? पर्सन असला पाहिजे, तरच तो असेसी होईल. तर म्हणून पर्सनची डेफिनेशन इज इम्पॉर्टंट. वाय? बिकॉज पर्सन assessee can exist only if he is a person. If somebody says I am not a person at all, तर मग तुम्ही माझी असेसमेंट कशी करू शकता? मी टॅक्स लायबल, म्हणजे हा रिलेव्हन्स याचा यामुळे आहे, पर्सन या शब्दाचा, की अनलेस अँड अंटिल समथिंग और समवन इज अ पर्सन, ही कॅनॉट बी अन असेसी. फॉर एक्झाम्पल, डेड पर्सन, बरोबर आहे, डेड पर्सन जो आहे ही इज नॉट अ पर्सन, सो इज नॉट अन असेसी. त्यामुळे त्याची असेसमेंट होत नाही. म्हणजे त्याची असेसमेंट होते कशी? तर रिप्रेझेंटेटिव्ह असेसीच्या फॉर्म मध्ये, म्हणजे तो टॅक्स चुकत नाही त्याला, पण रिप्रेझेंटेटिव्ह असेसीद्वारा त्याची असेसमेंट होते. डेड पर्सन इज नॉट अ पर्सन. किंवा हिंदू डीटी इज ऑल्सो अ पर्सन. म्हणजे ज्योतिबा देवस्थान, तर ज्योतिबा देवाच्या नावानं प्रॉपर्टी असते. मग ज्योतिबा देव जो आहे, मी एक एक्झाम्पल देतोय, ज्योतिबाचं असं आहे का नाही मला माहिती नाहीये, पण मी एक एक्झाम्पल देतोय, असं होऊ शकतं. तर ज्योतिबाच्या नावाने इन्कम येऊ शकतं आणि ज्योतिबा टॅक्स भरू शकतात. सो हिंदू डीटी कॅन ऑल्सो बी अ पर्सन. म्हणजे हे केस लॉच्या बेसिसवर सांगतोय मी तुम्हाला. सो म्हणून पर्सनची डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे. नाव पर्सनचं अजून महत्व काय आहे? सो असेसमेंट डिफर्स फॉर व्हेरियस टाइप्स ऑफ पर्सन्स. की टाइप्स ऑफ पर्सन म्हणजे काय आहे तर ते पुढे डेफिनेशन मध्ये दिसेल आपल्याला. इंडिव्हिज्युअल, पार्टनरशिप फर्म, कंपनी, हे सगळे पर्सन्स आहेत. सो व्हेरियस टाइप्स ऑफ पर्सन जे आहेत तर त्यांचे असेसमेंटची पद्धत पण वेगळी आहे. इंडिव्हिज्युअलला जसं स्लॅब अवेलेबल आहेत 2.5 लाख, 5 लाख, 10 लाख, तसे स्लॅब कंपनीला किंवा फॉर्मला अवेलेबल नाही आहेत, कोऑपरेटिव्ह सोसायटीला अवेलेबल नाही आहेत. सो देअरफॉर व्हेरियस टाइप्स ऑफ पर्सन्स आर रिलेव्हंट. नाउ प्रॉफिट मोटिव्ह इज नॉट रिलेव्हंट आणि लायबिलिटी टू पे इज ऑन द पर्सन, म्हणून हे पर्सनचं रिलेव्हन्स आहे. आता पर्सनची डेफिनेशन बघा. आता अगेन पर्सनची जी डेफिनेशन जी दिलेली आहे सेक्शन 2 सबसेक्शन 31 मध्ये, तर ती परत इन्क्लुझिव्ह दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलंय? अ पर्सन इन्क्लुड्स, म्हणजे अजून गोष्टी ऍड होऊ शकतात यामध्ये. तर काय इन्क्लूड करतो पर्सन मध्ये? इंडिव्हिज्युअल. इंडिव्हिज्युअल म्हणजे कोण? नॅचरल ह्युमन बीइंग, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर. तर हा झाला इंडिव्हिज्युअल. आता हे लक्षात ठेवताना काय, इंडिव्हिज्युअल HUF आपण सुरुवातीला शिकलोय फॅमिली लॉ मध्ये HUF ची कन्सेप्ट. सो हिंदू अनडिवायडेड फॅमिली, एक व्यक्ती, त्याची वाईफ आणि त्याची मुलं, ही हिंदू अनडिवायडेड फॅमिली. दिस इज ऑल्सो
अ पर्सन, HUF. तिसरं आहे कंपनी. कंपनीची पण डेफिनेशन दिली आहे, म्हणजे इंडियन कंपनी और फॉरेन कंपनी, मग डोमेस्टिक कंपनी आली. सो कंपनीची पण म्हणजे कंपनी इन्कॉर्पोरेटेड अंडर इंडियन लॉज और अंडर द लॉज ऑफ अ फॉरेन कंट्री. सो ती डेफिनेशन आपण कंपनीच्या असेसमेंटच्या वेळेला बघू. फर्म, फर्म म्हणजे पार्टनरशिप फर्म. इट इन्क्लुड्स अनरजिस्टर्ड फर्म, रजिस्टर्ड फर्म, and it also includes a limited liability partnership. So individual, HUF, company, firm, AOP and BOI, whether incorporated or not. AOP म्हणजे काय, असोसिएशन ऑफ पर्सन्स, म्हणजे जी पार्टनरशिप फर्म नाहीये पण असोसिएशन आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल गोकुळ शिरगाव मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन, ही काय झाली, असोसिएशन ऑफ पर्सन्स झाली. सो दिस इज AOP. आणि BOI, बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स. बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स म्हणजे काय, समजा आपण काय केलं की शिवाजी युनिव्हर्सिटी टीचर्स असोसिएशन, तर ही काय झाली, बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स आहे. कारण का, इथं सगळे जे काही मेंबर्स आहेत हे कोण आहेत, हे सगळे टीचर्स आहेत, नॅचरल पर्सन्स आहेत. AOP आणि BOI मधला फरक काय, की असोसिएशन ऑफ पर्सन्स ही पर्सन्सची असोसिएशन आहे, आणि पर्सन मध्ये कोण पण येऊ शकतो, कंपनी पण येऊ शकते, बरोबर आहे ना. तर हे कंपनी इज ऑल्सो आर्टिफिशियल पर्सन. सो समजा एखाद्या आता गोशिमामध्ये काही प्रायव्हेट लिमिटेड मेंबर्स आहेत, काही प्रोप्रायटरी आहेत, सो इट इज अन असोसिएशन ऑफ पर्सन. पण सुटा काय आहे, बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स आहे. सो दिस इज द ओनली डिफरन्स. आता इन्कम टॅक्सच्या दृष्टीनं ती वेदर इट इज रजिस्टर्ड ऑर नॉट, इन्कॉर्पोरेटेड ऑर नॉट, तुम्ही कुठल्या कायद्याखाली त्याचं रजिस्ट्रेशन घ्या किंवा घेऊ नका. पण सुटाला आता समजा काही, मी एक इमॅजिनरी एक्झाम्पल देतो, मला माहित नाही सुटा रजिस्टर्ड आहे का अनरजिस्टर्ड आहे, पण समजा सुटा जरी अनरजिस्टर्ड असेल तरी पण सुटाला जर काही समजा त्याने बँकेत पैसे ठेवलेत, इंटरेस्ट मिळते, तर त्याच्यावर इन्कम टॅक्स भरावा लागेल त्यांना. सो वेदर इन्कॉर्पोरेटेड ऑर नॉट, दॅट डझंट मेक अ डिफरन्स. AOP और BOI. लोकल ऑथॉरिटी म्हणजे याच्यामध्ये म्युन्सिपल कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद हे सगळे आले. आणि एव्हरी आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन, बरोबर, नॉट फॉलोइंग विदिन एनी ऑफ द प्रिसिडिंग सब क्लॉजेस. म्हणजे कोण, फॉर एक्झाम्पल कोऑपरेटिव्ह सोसायटी, हे काय आहे, आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन आहे. सो हा पण येणार त्यामध्ये. आता एक्सप्लेनेशन मध्ये काय म्हटले सोप्या शब्दात, की वेदर इट इज फॉर प्रॉफिट मोटिव्ह ऑर नॉट, इट विल बी ट्रीटेड एज पर्सन. म्हणजे जिथं AOP BOI जे असेल त्यांचा उद्देश काय आहे, प्रॉफिट मिळवणं हा नाहीये, बिझनेस करणं हा नाहीये, बट स्टील इट विल बी ट्रीटेड एज पर्सन. म्हणजे समजा कोशिमा म्हटलं किंवा ऑर्थोपेडिक डॉक्टर्स असोसिएशन आहे, असोसिएशन का केली, आम्ही एकत्र येणार, डिस्कस करणार, ऑर्थोपेडिक मधले रिसर्च करणार आम्ही, जेणेकरून लोकांना फायदा व्हावा त्याचा, यासाठी आम्ही असोसिएशन केले, आम्हाला कुठलाही प्रॉफिट मिळवायचं नाहीये. मग ते पर्सन नाही आहे का, पर्सन आहे. मग या ऑर्थोपेडिक असोसिएशनला काही इन्कम मिळालं, त्यांनी उद्या एखादी कॉन्फरन्स घेतली, त्यातनं इन्कम मिळालं, दॅट विल बी लायबल टू टॅक्स. सो दॅट मीन्स की हे एक्सप्लेनेशन हे सांगते, त्याचे वर्डिंग जरी लक्षात नाही राहिले तरी मिनिंग आणि इसेन्स लक्षात ठेवा, की वेन इट इज अन AOP और BOI, वेदर इट इज फॉर प्रॉफिट मोटिव्ह ऑर नॉट, प्रॉफिट मोटिव्ह हा शब्द लक्षात ठेवा, प्रॉफिट मोटिव्ह असो किंवा नसो, इट विल स्टील बी ट्रीटेड एज पर्सन. सो पर्सनच्या डेफिनेशन मध्ये हे 7 आयटम येणार आहेत, इंडिव्हिज्युअल, HUF, कंपनी, फर्म, AOP और BOI, लोकल ऑथॉरिटी, एव्हरी आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन. आणि एक्सप्लेनेशन काय आहे, की वेदर इट इज फॉर प्रॉफिट मोटिव्ह और नॉट, इट इज स्टील डीम्ड टू बी अ पर्सन. सो दिस इज अबाउट द पर्सन. आता पुढच्या महत्वाच्या कन्सेप्टकडे येऊ आपण, प्रिव्हियस इयर अँड असेसमेंट इयर. आता याच्या डेफिनेशन्स सेक्शन 2 सबसेक्शन 9, 2 सबसेक्शन 34 आणि 3 याच्यामध्ये दिलेले आहेत. सोप्या शब्दात समजून घ्या, काही जणांना माहिती असेल. इन्कम टॅक्स ऍक्टची असेसमेंट सिस्टीम कशी आहे, फायनान्शियल इयर वाईज आहे, बरोबर. फायनान्शियल इयर मीन्स 1 एप्रिल टू 31 मार्च. इन्कम टॅक्सची सिस्टीम कशी काम करते, ज्या वर्षात तुम्ही इन्कम अर्न करता त्याला म्हटलेलं आहे सोप्या शब्दात प्रिव्हियस इयर. म्हणजे आता FY 22-23, 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023 या वर्षात मी माझी प्रॅक्टिस करतोय, त्यातनं इन्कम मिळवतोय, हे माझं झालं प्रिव्हियस इयर 22-23. एखादा व्यक्ती जॉब करतोय 22-23 मध्ये, इन्कम मिळतोय, एखादा व्यक्ती शेअर ट्रेडिंग करतोय किंवा FD वरती इंटरेस्ट मिळवतोय, शेती उत्पन्न मिळवतोय. सो ज्या वर्षात इन्कम मिळवलेला आहे, द इयर इन विच द इन्कम इज अर्नड इज कॉल्ड प्रिव्हियस इयर. And the year in which the income is assessed by the government or income tax department, it is called assessment year. Assessment ची डेफिनेशन आपण बघितली, की डिटर्मिनेशन ऑफ टॅक्स लायबिलिटी बाय द गव्हर्नमेंट, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, दॅट इज असेसमेंट. सो आता 22-23 हे जे प्रिव्हियस इयर आहे, याचं संबंधित असेसमेंट इयर कुठलं येणार आहे, 23-24, 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024. दॅट विल बिकम द असेसमेंट इयर फॉर द प्रिव्हियस इयर 22-23. So previous year and assessment year, they are connected to each other. So that means the
return of previous year 22-23 is filed in the assessment year 23-24. June, July, August, September, October मध्ये तुम्ही भरता रिटर्न ते. So that is called assessment year. So आता definitions चे wording जर बघितले तर assessment year means the period of 12 months commencing from 1st April of every year. Previous year means the previous year as defined in section 3. Section 3 मध्ये काय म्हटलंय? Previous year means the financial year immediately preceding the assessment year. आता त्याला त्याने एक परत एक्सेप्शन दिलंय की इन केस ऑफ न्यू सोर्स ऑफ इन्कम कमिंग इन टू एक्झिस्टन्स, नवीन सोर्स ऑफ इन्कम ज्या वेळेला अस्तित्वात येतो, म्हणजे समजा मी एवढे दिवस काही काम करत नव्हतो, शिक्षण घेत होतो आणि एखादा स्टुडंट आहे समजा, तर एखादा स्टुडंट, आता आपल्यातले बरेच स्टुडंट्स आता LLB होतील आणि त्यानंतर समजा बार काउन्सिलला आतापर्यंत ते अर्निंग करत नाही आहेत आणि ऑक्टोबर 2023ला त्यांचं रजिस्ट्रेशन झालं बार काउन्सिल आणि तिथनं पुढे प्रॅक्टिस चालू केली, तर त्या केसमध्ये प्रिव्हियस इयर त्यांचं कुठून चालू होणार? समजा 14 ऑक्टोबरला प्रॅक्टिस चालू केली तर 14 ऑक्टोबर पासून प्रिव्हियस इयर चालू झालं, पहिलं प्रिव्हियस इयर. दॅट विल बी 14 ऑक्टोबर टू 31 मार्च आणि तिथनं पुढे मात्र 1 एप्रिल पासून. सो दिस इज द अंडरस्टँडिंग ऑफ प्रिव्हियस इयर अँड असेसमेंट इयर. इन जनरल, previous year is the year in which the income is earned, that is 1st April to 31st March. Assessment year is the year in which the assessment is done or return is filed, that is immediately succeeding the previous year. And exception for a new business or new profession or new source of income coming into existence, it is the date on which the source comes into existence or business is set up. From that date till the 31st March of that year, that will become previous year in that case. So this is the meaning of previous year and assessment year. आता पुढची जी कन्सेप्ट आहे युनिट 2.2 मधली, ती आहे रेसिडेन्शियल स्टेटस, विच इज रेसिडेन्शियल स्टेटस इज अ बिग कन्सेप्ट. सो ती आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये घेऊया. तर इथं जर तुम्ही बघितलं, रेसिडेन्शियल स्टेटस, इन्कम, टोटल इन्कम, इन्कम नॉट इन्क्लुडेड, डीम्ड इन्कम आणि क्लबिंग ऑफ इन्कम, हे सगळं आज 2.2 पर्यंत होणं अपेक्षित होतं, बट बिकॉज इट इज अ बिगर युनिट, सो वी विल टेक इट इन द नेक्स्ट युनिट, नेक्स्ट लेक्चर. सो कोणाचा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता, चॅट बॉक्स मध्ये विचारा किंवा अनम्यूट करून विचारा. सर, त्या डेफिनेशन्स ज्या काय मेन्शन केलेल्या त्याप्रमाणेच लिहायला पाहिजे का आपल्या अंडरस्टँडिंग प्रमाणे लिहिलं तर चालतात? जनरली आतापर्यंत आपल्या सगळ्या टीचर्सने आपल्याला हे सांगितलंय की जिथं पॉसिबल आहे तिथं ऍज इट इज लिहा, आणि नाहीतर तुम्ही तुमच्या शब्दात त्याचा जो इसेन्स आहे तो लिहू शकला तर बास आहे. आता हे जनरली सगळ्या पेपर्सना लागू आहे आणि स्पेशली टॅक्स लॉ साठी तरी मी असं म्हणेन की आय डोंट थिंक की युनिव्हर्सिटी विल इन्सिस्ट की यू शुड राईट इन द सेम लँग्वेज, की जिथं सोपं आहे तिथं लिहा तुम्ही आणि जिथं नाही तिथं त्याचा इसेन्स जो आहे तो फक्त लिहा. फक्त सेक्शन नंबर जर लक्षात राहू शकले आणि लिहू शकले तर दॅट इज वेल अँड. थँक्यू सर. अजून कोणाचा काही प्रश्न आहे? फाईन. सो सर नंतर पीपीटी शेअर करा प्लीज. होय होय, मी परवाची केलेली आहे, कालची केली नाही का मी? नाही, कालची पण केलेली आहे आणि आजची पण मी करेन. थँक्यू सो मच सर. हॅलो हॅलो हा बोला. हॅलो. हा सर, बाहेरच्या देशातून इन्कम सोर्स असेल तर तिकडं डिडक्शन, तिकडच्या असेसमेंट इयर वेगळं आणि इकडं मग आपलं इन्कम जो मिळालेला आहे त्याच्यावरती कसे टॅक्सेशन लागू होतं? हे आपण पुढचं जे युनिट आहे ना, रेसिडेन्शियल स्टेटस आणि डीम्ड इन्कम, तर ह्याच्यामध्ये हे कव्हर होईल. तुमचं रेसिडेन्शियल स्टेटस, जर तुम्ही रेसिडेंट असाल तर तुम्हाला यू आर लायबल टू टॅक्स ऑन युअर वर्ल्ड इन्कम. तुम्हाला जगातनं कुठलीही जरी आलं इन्कम तरी त्याच्यावर तुम्ही टॅक्स भरायचा आहे. आता त्याचं करत असताना आपल्याला आपल्या असेसमेंट इयर, आपल्या प्रिव्हियस इयर प्रमाणेच त्याचं काउंटिंग केलं जाणार. तिथं तुमचं इयर काय आहे, तिथं समजा तुम्ही एखादा रोमानियामध्ये बिझनेस सेटअप केला आणि त्याचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट समजा तुमचा कॅलेंडर इयर वाईज आहे, बरोबर, तर मग तो कॅलेंडर इयर वाईज जरी असेल तर ते इथं कधी अक्रू किंवा अराईज झालं इंडियामध्ये, त्या प्रिव्हियस इयर मध्ये तुम्हाला ते टॅक्सला लायबल होईल, बट इट विल बी लायबल टू टॅक्स. अच्छा, थँक्यू सर. Okay, so we will stop here and we will meet tomorrow at 6 p.m. to discuss the further part. Thank you very much.